रेल्वे स्थानकात आज पहाटे 5:30 सुमारास आलेल्या अमरावती मुंबई एक्सप्रेस गाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने प्रवाशांचे हाल झाले असून तब्बल 1 ते 1.5 तास प्रवाशांना बसून राहावे लागले. तर स्थानकात अमरावती मुंबई एक्सप्रेस थांबून राहिल्याने पहाटेपासून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या जलद गाड्या 10 ते 15 मिनिटे उशिराने सुरू झाल्या. आम्ही कल्याण स्टेशनला उभा आहोत. अमरावती एक्सप्रेसचा टायमिंग कल्याण स्टेशनला 5:22 आहे, पण ट्रेन ही वेळेवर आली, परंतु ट्रेन आल्यानंतर ट्रेनच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. ही गोष्ट गेल 1 तासानंतर आम्हाला समजते. अनाऊन्समेंट तशा पद्धतीने केल्या जातात, त्याच्यामुळे लोकल खोळंबलेले आहे. हा प्रशासनाचा चुकीचा कारभार आहे. ट्रेन ज्यावेळी ट्रेनचा डिपार्चर टाईम असतो त्यावेळी त्यांनी हे सूचित करायला पाहिजे होतं की ट्रेनमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. 1 तासापासून लोक तटकळत बसले, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी जाहीर केल्या आहेत, त्यामुळे हा भोंगळ कारभार आहे रेल्वेचा. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.